फ्रेंड्स, आम्ही राम भंडारमध्ये जेवण करायला चाललेलो आहोत। आता बघू तिथली टेस्ट आम्हाला कशी वाटते, कारण आम्ही जेवलो नाही आहे तिथे कधी, नाश्ता केलेला होता आणि आता बघू आम्ही आणि कळवते मग तुम्हाला कसं आहे ते जेवण। हॉटेल तर खूप छान आहे। आता जेवणाची टेस्ट बघू आम्ही कशी आहे ते आणि मग तुम्हाला रिव्ह्यू देते मी। बटर नान आणि पनीर मशरूमची भाजी। आता टेस्ट करून सांगते तुम्हाला कसं आहे ते। भाजी खरंच छान आहे। स्पायसी म्हणजे पण खूप स्पायसी वगैरे नाही आहे। आणि हा आहे नागपुरी पुलाव। दिसायला तर खूप तिखट आहे। आता खाऊन बघते तिखट आहे का। तर नागपुरी पुलाव खूप स्पायसी होता। कलरही त्याचा म्हणजे कलरही खूप डार्क होता आणि खायला सुद्धा खूप स्पायसी होता। तर एकदा ट्राय करून बघा तुम्ही। तर आम्ही शेवटचे होतो कस्टमर। किती वाजले? 11 वाजले। 11 वाजता क्लोज होऊन जाते। आहे की बंद झालं? अरे बापरे, सगळं क्लोज ना, शटर क्लोज झालेला आहे। आम्ही शेवटचे होतो। मगाशी इतकी चहल पहल होती इथे आणि आता बघू शकता सगळं बंद झालेलं आहे। तर जर तुम्हाला यायचं असेल ना तर तुम्ही नक्की या। छान वाटलं मला आणि हे माझ्या भाच्याने सांगितलं होतं मला या हॉटेलबद्दल। आम्ही नेहमी गणेशमध्ये जात होतो पण त्यांनी सांगितलं आणि आम्ही एकदा ट्राय केलं, छान वाटलं मला। तुम्ही महालवर शॉपिंग करत असाल किंवा इतवारी तर हे तुम्हाला जवळच पडेल, तर एकदा येऊन नक्की ट्राय करा। तर फ्रेंड्स, एकदा यायला काहीच हरकत नाही। तर एकदा येऊन बघा तुम्ही, टेस्ट आवडली तर रिपीट करू शकता। तर आता हा व्लॉग ना मी इथेच एंड करते। छोटासा व्लॉग होता। आम्ही नागपूरला थोडं चेंज म्हणून आलेलो होतो
आणि या हॉटेलमध्ये आम्हाला टेस्ट करायची होती म्हणून आम्ही इथे आलो. तर तुम्ही सुद्धा नक्की या. हा छोटासा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूया नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.